2 तुकडे खाले की पोट एकदम कसा भरला. सकाळी आमचो नाश्तो असं रात्री करून ठेवूया, रात्रभर मुरत ठेवूया. आणि सकाळी उठला नाला की पलटी मारून खाऊ कोया. हा आता दाखवा. बघा किती मऊसूत झालो. हा हा हा. अयंगरचो रवो केक वाटता ना. सुगंधला काही येता म्हणा. हा, हळदीची पानं गावली ना तर नक्की ठेवा, त्यांनी तो सुगंध छानच दरवळता अगदी मस्त ना. काय बोलता गाकडीवर आणल्याने तवसा. मी बोलले आता गावानं आणल्याने तवसा तर नाव घे. गावावरून आणल्याने तवसा, वंशात घातल्याने तवसा आणि नाव घेते शांतारामांचा हौसेन. बरं औषध काय आता नेमका सरळ सरळ नाव घेते. वंशात घातलेली तवसा आणि तवशाचा केलाय टोपातला आणि शांतारामांचं नाव घेते माझ्या मनातलं. अरे वा. मनामध्ये शांताराम रावच आणि तोंडामध्ये पण 24 तास कमी पडतले. खाली कमेंट येतली गुगा अशी सून अशी बायको सगळ्यांना मिळाली. मिळाले ना, काय झालं नको कशाला. बरोबर, असं प्रत्येकाची इच्छा असते. आपली आम्ही त्या कमेंटचा आदर करतो, मान देतो. आम्ही नावा ठेवत नाही, हसणं नाही. आमका बरा वाटतं आणि एक हुरूप पण येतात की बाय अशी कमेंट येतात आमका. आणि असं जर बघितलं नाही ना तर सगळ्यांना वाटतं बाबा अशी सुगरण सून कोणाक नको आणि अशी सुगरण सासू सुद्धा कोणाक नको. सगळ्यांना वाटतं की नाही. मग त्याच्यात काय चुकीचं नाही. हा माका एकच झिला पण सुरंका आधीच सांगतोय. आता एवढ्याच लग्नाचा विचार नको करू, तवशाचा विचार करूया. आणि या तवशापासून काय बनवलं टोपा. नावातला घेतलंय तर कळलाच ना. टोपात मनातला घेतलंय तर टोपातला. आणि काय त्याला काय काय नावं पण भरपूर आहेत. तसा या शिस्ता टोपाचा म्हटला. आता माझ्या आई लहानपणी सांगा एका म्हणतात टोपातला, आता गेले कढई तर वतूचा टोपात, पण आम्ही टोपातला म्हणायचो. खांडवी म्हणतात, काय म्हणतात खसखस. माझी आई आम्ही खसखस खसखस म्हणे की तो खसखशी सारखं असं रवाळ असतं ना, मग त्याला खसखस पण म्हणतात. लागता एक नंबर. लहानपणीच्या काय आठवणी आहेत आईच्या हातचं. हा पण ते खाण्यासाठी ना रात्री करायची, एक रात्र पूर्ण वाट बघावी लागायची. पण जेव्हा सकाळ व्हायची आणि आई त्याचे तुकडे पाडायची, केक 2 पीस खालास तर पोट भरूकच वया. खरंच. आणि पौष्टिक पण तवसा. माझ्या लहान शेंगदाणे पौष्टिक, गुळ पौष्टिक, काकडी पौष्टिक. आता रवा केला तसं तर तांदळाच्या भरडून ती पण रेसिपी आहे आमच्या सासूबाईने केलेली. मदत यांची होती पण त्यांनी ढवळ प्रॉपर आम्ही गावी केलं पण गॅसवरच केलं की त्या आमका गावी चुलीचा घर खराब होत ना. ती रेसिपी पण खाली लिहिली. करूया सुरुवात. बघा पिवळा पिवळा तो पिकलेला तवसा तासून घेतय मी असाच वया. जर तुमका धोंडस करूचा असा टोपातला असं पिवळं धम्मक कलर होईल. येतो. गावातले काकडे आजकाल खूप. म्हणून मी पण पिवळं ड्रेस घातलाय. बघा असं पिवळ्या कलरचा आपल्या तवसा वया या काढत नाही तसाच लटकट ठेवतात. पिकतात पिकतात की ते या बियात ठेवलेला असतात म्हणून ह्याच्यात बिया आपण घालणार नाही. डोंडस मध्ये घर घालतो. आणि मग असं वरून तासून घेऊया. चला यातले बिया काढूया. बिये नको नाही बघा, कारण पिकलेले बियाची चव बेकार. आणि हे पिकलेले बिये आंबट पण लागतात. आणि हे बिये कसे आपल्या रुजवणीत घालूचे असतात. धोंडची चव जातली. आता हे बघा मी असे आयडिया लावलंय. बघतो होतो त्यात घातलंय सोलनात आणि हे असे इले सगळे बिये अशी किसून घेऊ काकडी. किसल्याबरोबर खाली पाणी पण येतं लगेच, किस पण येतं बघा. म्हणून याच्यात पाणी वरून घालायची गरज नाही ना. हा जर तांदळाचा करत असाल तर वायच असली वाटला तरच पाणी घालायचं. रव्याचा करतात आणि काही गरम पाणी घालायचं. दाखवते मी तुमचं. काय पाणी बघा. हो अर्धा तवसा होता त्याचा. बघा आता मी थोडासा आधी किसून घेतलेला आहे आणि ह्या पूर्ण 1 वाटी. पण सुगंध घरभर पसरलो, किचन भर, परब किचन मध्ये. तवशाचा सुगंध तर एक नंबर बघा. आणि तवशाचे पदार्थ पण. आता ह्या एवढा ना त्याका मी आता ह्यो घेतलाय 1/2 किलो रवो.
ह्या आता किलोच्या प्रमाणे काय मला माहिती नाही, पण ह्या भांडा माझा अर्धा किलोचा, हा पाव किलोचा. ह्या अर्धा किलो झालो आहे किस पाण्यात सकट. ते काय घेतले पाव किलो रवो. ह्या पाव किलोच्या वर गुळ घेतलाय म्हणजे 300 ग्राम असतला. जरा गोडच हा तवसाक चव नसता. आणि ह्या अर्धा वाटी खोबरा घेतलाय, त्याच्यात घालतले जिरा. आता तसा टोपात करतात, पण मी आधी करतले कढईत आणि मग वतले टोपात. कारण आपल्याकडे जरा जाडसर टोप नाही हा. त्याच्यामुळे आता तुमच्याकडे असा टोप, पण आता कसा दुसऱ्या टोपात वतूचाच असता. आता घालूया तूप. किती 2 चमचे तरी मोठे आहेत. आपले पोह्याचे 3 चमचे समजा. ह्या बघा असा काय नाही, तूप वया तेल घातलास तरी चालत, पण तुपान चव चांगली येते. हा. तो वास येतो वास येता. डालडा. आता जे का नाही गावीच्या परिस्थितीत नाही तूप परवडत होता, ती लोक तेलच घालत होती. ते तुमच्या आहे. हा तुमच्या ह्याच्यानुसार. नाही तर म्हणशाल तूपच किती, अजूनही लोक तूप घालत नव्हते. आम्ही 2-3 रेसिपी होत आमचे धोंडचे, त्यात आम्ही तूपच वापरलं. तर खोबरा, ही वेलची आणि जिरा, आणि बडीशेप 2-3 दाणे घालायचे बडीशेपचे, त्याने सुगंध येतात. जायफळ घातलास तरी छान. आता ह्या थैच्यात पाणी न घालता दरदरीत वाटून घेऊया. तर तूप आपला तापला. उडणार. आता ह्या तुपात जातला तवसा. आपल्याला तवसा अगोदरच तयार माझे. गॅस मोठी करून काय गॅस मोठी करायची आणि ढवळायचा, कारण तवसा आपला थंड होता ना. जर असा त्याका बुडबुडे येऊ दे, मग टाकूया आपण वाटलेला खोबरा. हे बघा असं दरदरीत वाटून घेतला. आता आपण ह्याच्यात बुडबुडे घालूया. इले. जर असा तवसा आपला बुडबुडे इले शिजला. आता ह्या कच्चा खोबरा ना आता आपण ह्याच्यात शिजन दे. तसा काय टोपातल्यात सगळा शिजतला, रात्रभर मुरत राहता ना. आता आपण हाताबरोबर गुळ पण घालून घेऊया. आता काकडीचा पाणी आणि काही गुळात सुटकता पाणी त्याच्यात शिजवू. हा. कवला हो गुळ. पावसाळ्यात सवता गुळ. असाच गुळ व्हाया म्हणजे वितळूक जास्त हा वेळ तुमका नाही. कापूचा त्रास नाही. आता एका करू हया मिक्स. आता ह्या गुळाचा आणि तवसाच्या पाण्यात मावत तेवढं रवो घ्यायचो. मी अंदाजाने पाव किलो घेतलंय. आणि नाही जर वाटला तुमका रवा आणखीन खळखळीत होता, सॉफ्ट असं होत नाही, तर हे गरम पाणी ठेवलंय ता बघा, ता घालायचा अंदाजाने. मस्त कलर पण आला आणि कड पण येईल. आणि ह्या बघा एवढा पाणी आणि हो आपलं पाव किलो रवो. आता रवो टाकते वेळी आपली सवयचा वायच टाकायचो आणि ढवळत राहायचा. दोन्ही हात चला ते रहो. आपण यो रवो थोडस भाजून घेतलो. हे बघा आता असा टाकल्यामुळे काय झाला, गुटळी खयच झाली नाही. रवो उडता जपून. जितक्या खाऊ बरा तितक्या करू सावधान. आता ह्याच्यावर टाकलंय शेंगदाणे काय करायचे, अर्धी डाळच करायची त्याची आणि टाकायचे, जरा पण वाटायचे नाही. अख्खे म्हणजे कसे, त्याचा आतला तो गर काढायचो. तसे मी ते लाडूच्या रेसिपीत सांगितले. पित्त होता तुमका माका पित्ताचा त्रास आहे. माका शेंगदाणे मी असेच खाते. हा. माझ्या चेडवाक माझ्या घोवाक लय आवडतात शेंगदाणे, म्हणून मी प्रत्येक पोह्यात वगैरे शेंगदाणे घालते. मस्त वाटतंय बघा, काय टेक्स्चर आलंय. हा बालवाडीत सांगायचं काय ह्या का रंग इलो, रंग चढलो हळदीचो. किती मस्त दिसता. मस्त. आणि वास पण काही येता. आहा सुगंध वास नको बोलू. सुगंध. आता होय ना बघा, रवा असं सफेद गमता. तुमका आता कॅमेऱ्यात गमता की नाही माहिती नाही. दिसतंय हा जरा असे कणेर दिसता. तर माका वाटतं ह्याच्यात जरासा पाणी घालावा, म्हणून मी ह्याचा गरम पाणी घेतलंय. तो आता अर्धो पेलो घालतोय आणि परत ह्याका आता वर खाली ढवळून घेते. आता ह्याचा सगळं काम आपला मंद आचेवर. आता मोठी करायची नाही. आणि गावी करत असाल तर सगळं काम निखाऱ्यावर आहे ना. लाकडा बाजू काढायची आणि थयच ठेवायची. आता ह्या बारीक गॅसवर मुरता तोपर्यंत ठेवूया ह्याच्यावर झाकण आणि गॅस करूया बारीक. आणि आम्ही करतो ओपनिंग हा ना. करून घेऊया ओपनिंग. आता टोपातले टोप घेतले. आता टोप घेतले टोपातल्या आणि 2 बोटांवर घेतलंय तूप.
खाली तसा सारख्या नाही ना. हा आता असा पूर्ण टोपात आणि टोपातला निकळा खोया ना सकाळी केक सारख्या म्हणून. आता हे एक घालते हळदीचा पान याकच घालतंय, बाकीची पानं मग वर थापूची. आता असा या शिजलेला ना. शिजला आता या का अजून शिजाक वया म्हणजे ह्या आता पातळ दिसता ना थोडा या बघा असा त्याच्या आता मुराक वया हे बघा असा पातळ म्हणजे केक सारख्या हो कया. आता ह्या बघा सगळा काढून घेतलंय आणि ह्या वर अशी हळदीची पानं ही असं आता तर ठेवा. असली तर ठेवा, गावी गावतातच पण हाय मुंबईत पण आता हा सीझन. ही माझी आणलेली होती ती सुकली आहेत जरा. पण वास येतो हा मी ठेवते सुगंध. आपल्या माशाच्या आमटीक ठेवते आणि असं काय करूच असं तरी ठेवते. आता ही गॅस थोडी बारीक पेटता मग होय आणि ह्यो ठेवलं होतं वो. आता निखारे खाय ना अण्णा आता ठेवूया गरम टोप हळू. वतलंय ना आता गरम गरम. आता ह्याच्यावर ठेवूया ह्या असा आतून झाकणं ठेवायचा आणि गावी असतात तर हे टाकायचे निखारे निखारे आणि खाली आम्ही निखारे. काय ठेवायचं माहितीये हा. आम्ही मोठा ते अरे वरवंटा असतो ना. हो दगुड दगुड तो ठेवा. दगड ठेवायचो वरवांटो ठेवायचो वाफ जाता नाही. ठेवा. हा पाण्याचा. आता होय पाण्याचं टोप ठेवूया पाणी गरम होतला हा. आणि याच्यावर वजन पण वाफ नाही जातली. हळू हा. हा. जड वस्तू ठेवा. धड वस्तू ठेवायची. आता या किती वेळ मुरत ठेवताला. आता तुम्ही रात्रभर ठेवा. आता रव्याचा आहे ना आता आम्ही ह्या गॅस हा खाली गॅस चालू हा म्हणा. हा आता ह्या रात्रभर ठेवायचा नाही आपण. आता ह्या रव्याचा मी आता ह्या 2 तास तरी ठेवतले. चला उघडून बघूया. वाफेचा पाणी पडला भुतूर पान सुकला आणि तवसा पण या बघा दबदब आवाज येऊ होया हे बघा ऐका. हा माझे बांगडे लागले. आता कडेनाची सुरी फिरून घेऊया. तसा दिसता निकाळलेला तरी पण आपली फिरवूया. आता ठेवूया बशी आणि मारूया पलटी. तर वर आ मस्त बघा टेक्स्चरच बघा चॉकलेट केक. मस्त वाटतं की आ, रवो केक. मम्मी तू इथे वाटतं पान लावलेलं हा हळदीचं पान लावलेलं. त्याचा पॅटर्न आलाय. मी गावी गेलेलोय गणपतीक तेव्हा ना गावसून मी तवसा आणलंय तर मम्मीने ना त्याचा धोंडाच बनवला नाही आज. धोंडस तवशाचं केलंय केक. हा त्याला धोंडच पण बोलतात. बर्थडे झाला गावी चिन्मईचा. हा तरी पण तू तेवसा घेऊन येलाय काय. आता चला हॅपी बर्थडे करा. हा, चला. ओके. चपा. हॅपी बर्थडे टू यू. वा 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 चिन्नू. हॅपी बर्थडे मस्त मऊ मऊ सूत चालूय. हॅपी बर्थडे. याचा कोणाचा आज birthday असला ना, त्याच्यासाठी हॅपी बर्थडे बरोबर की नाही? टू यू. हा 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 तर. बघा ह्याच्यामध्ये काकडीची सुता परत सरोज म्हणतात दाताखाली योग योग क्रंची शेंगदाणो सगळं. आणि मस्त असं केकचं पीस त्रिकोणीच काढलंय. आता ह्याचे कसे कसे पण पीस हा तुमका आता मी असं योग आपले केक सारखो तुम्ही याचे चौकोनी तुकडे पाडा नाहीतर डायमंड आकाराचे पाडा. पण एकदा मोस्टली आम्ही चौकोनच पाडतो आणि 2 तुकडे खाले की पॉट एकदम कसा भरला. सकाळी आमचो नाश्तो असं रात्री करून ठेवूया. रात्रभर मुरत ठेवूया. आणि सकाळी उठला नाला की पलटी मारून खाऊ कोया. हा आता दाखवा. बघा किती मऊ सूत झालो हा हा हा. अयंगरचो रवो केक वाटता ना. सुगंध तर काही येता म्हणा सांगा. हा हळदीची पानं गावली ना तर नक्की ठेवा. त्यांनी तो सुगंध छानच दरवळता अगदी मस्त ना. तुम्ही एकदा नक्की असा करून बघा रव्याचा. कारण तांदूळ काही सगळ्यांकडे नसतात नाही हो. हो रवो तर सगळ्यांकडे असतात पण जाडो रवो. जाडो रवो होयो. कोकणातलो जाडो म्हणजे तुम्ही म्हणशाल मी लापसी घेते तर लापसी नाही. वाव मस्त आहे. ते शेंगदाणा आहे. हा तोंडात घालून सांग आता चव. हा सांगते. वाव खूप छान झाला. मस्त खूप मस्त. मग डब्यात नेणार आज नेणार. शाळेत आणि कोणी मागितलं तर उद्या बनवून नेणार. नाही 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 मी मीच खाणार आहे. मी कशाला कोणाला देऊ. नको
मालवणी परब चिकट बनते ना ते असे बघितलास. हा, स्वतःला आवडतं तर कोणाक दिनत नाही, बरोबर का नाही? आवडला तर द्यायचा नाही. आणि नाही आवडला तर पण शेअरिंग आणि केअरिंग करायची असता. मैत्रिणींना टीचर पर्यंत नाही जायचं. थोडं दे, हा. एवढं पण नाही. तसे आंबोळे वगैरे केलेली डब्यात दिले ना पावभाजी वगैरे की देतला मैत्रिणी. आणि मम्मी मग येऊन कमेंट पण सांगतली त्यांची, मम्मी मैत्रिणीला खूप आवडली. आता बघा हा असा तवसा गावसून आणा किंवा मुंबईत गावला तर विकत घेवा आणि करा. असा रसरशीत आणि मऊसूत तोंडात जातात क्षणी अगदी आनंद जो येता ना. अगदी तुम्ही म्हणताय ना आमची रेसिपी बघून गाव आठवतात, तसं ह्या खाल्यावर पण गाव आठवेल. रव नसतो, तांदूळची कणी नसली तर काय झालं, चटपट होताला रव्याचा तवशाचा टोपातला. असा या टोपातला तुम्ही नक्की करा. नेहमीप्रमाणे आमचा परब किचन पाहत राहा. लाईक करा, शेअर करा, आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा. करा. नेहमी हसत राहा, खात राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा. धन्यवाद.